गोष्ट आहे. मला चांगलं आठवतं की सचिनने काही वर्षापूर्वी इथे एक रिक्षा स्टँडचं ओपनिंग केलं होतं, बरोबर ना? आणि तेव्हापासून एक रिक्षा स्टँडच्या उद्घाटनापासून सचिनने फक्त ते काम फक्त रिक्षा स्टँड पुरता मर्यादित न ठेवता या भागात महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष देखील मोठ्या प्रमाणात जिवंत ठेवला आणि वाढवला. त्यामुळे सचिन तुझे मनापासून अभिनंदन. असंच उत्तम काम तू या भागात करशील अशी अपेक्षा आहे. मी त्याला मागच्या वेळेला म्हटलं होतं रिक्षा स्टँड करताना, फक्त रिक्षा स्टँड उघडून होत नाही तर ज्या वेळेला काही गरजू काही अडचणी येतात त्यावेळेला देखील आपल्या रिक्षा स्टँडची लोक एकत्र येऊन काम केलं पाहिजे. मला वाटतं ते करता करता त्यांनी संघटना पण एकत्र येऊन बांधली. सचिन असेल, नीरज असेल, राजेश चव्हाण असेल, संदीप चव्हाण असतील, सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुमच्याकडनं असंच उत्तम काम या भागात हो, सन्माननीय राजसाहेबांना प्रेरित असलेलं काम या भागात व्हावं
अशी अपेक्षा बाळगतो. तुम्हाला जेव्हा कधी आमच्या सगळ्यांची गरज लागेल, प्रवीण भोईर आहेतच, प्रवीण भोईर तुमच्या पाठी उभे आहेत. आमची बाकीची टीम वसई विरारची अतिशय उत्तमरित्या वसई विरारमध्ये काम करते. अनेक आंदोलनं होत आहेत, अनेक मोर्चे होत आहेत, लोकांच्या विविध प्रश्नांवर आपली सगळीच वसई विरार असेल, वसई असेल, विरार असेल, नालासोपारा असेल, इथली टीम सदैव भांडते. आणि मला असं वाटतंय की तुम्ही जे काय काम करताय त्या सगळ्या गोष्टीचं यश येत्या निवडणुकीत वसई विरारकर आपल्याला देतील याची मला पूर्ण खात्री आहे. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा मनापासून शुभेच्छा देतो. पुढचं वर्ष हे निवडणुकींचं वर्ष आहे. 2024 लोकसभा, विधानसभा, पदवीधर असेल, महानगरपालिका असेल, अशा अनेक निवडणुका लागणार आहेत. या सगळ्यासाठी आपण तयारीला लागू. या शाखेतनं लोकन्यायाचं काम, सन्माननीय रासाहेबांना प्रेरित असलेलं काम या शाखेतनं होईल. सचिन, तुला व तुझ्या संपूर्ण टीमला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. काही पक्षप्रवेश असतील तर ते जितेंद्र पाटील यांना सुचवा, ते प्रवीण भोईर यांना सुचवतील आणि त्या पद्धतीने पुढच्या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन केलं जाईल. पुढचं नवीन वर्ष हे 100% वसई विरार मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठीच असेल. या पद्धतीने आपल्याला काम करायचं. चला,